ओ हेवी आहे सगळं वाचा, सगळं नीट वाचा. नीट वाचायचं पूर्ण व्हिडिओ मध्ये. ठीक आहे. 35 साल का सिंगल है भाई. 35 नाही हुए. आय एम जस्ट 29. नुसता सफर. बच्ची क्राईम पार्टनर ओरिओचा इव्हेंट केलेला. कॅटरिंग, अगरबत्ती, सिव्हिल इंजिनियर, BSCIT, 10 92%, चाटे क्लास, UPSC, एक लॅपटॉप, 2 मोबाईल, एक स्पीकर, एक हाऊसिंग ना. लॅपटॉप मोबाईल नितीन सांगतमुळे आला. सबसे बड़े दूसरा सवाल है और रहने दो, खोलो. भाई बहुत बडा आहे. डेड बॉडी. हे बघ इथे पण आहे काहीतरी. जेवण झाले अरे. काकी मी येतो खाली जेवण झाले. थांबा थोडा वेळ अजून. उलट ठेवलं सरळ उलट ठेवलं. क्या है क्या? अरे माहिती असं काहीतरी असतं पण दगडा बिडा भरून ठेवलं. सबसे पहले तो मेरे को चाहिए था ये चपाती बांधने के लिए, बुआ की पट्टी साफ करने के लिए. खायला पहिलंच मिळालं. खाली खाली है. कुछ नहीं है. किधर है? इधर ऐसा थोड़ी होता है. अरे नाही. हे बॉक्स आहे. खाली आहे. हाय एका बॉक्स मध्ये आहे. वन टच अजून एक बॉक्स गेला. ये भी खाली है. खाली है बच्ची. एकाच आहे रे. खाली है ये भी. हाँ थोड़ा वजन आया. नॉर्ड होते भाई OnePlus. अरे क्या बात है. खाली है. नहीं वो नहीं हे हम लोग का राउटर आहे. म्हणून वाटत सगळे बॉक्स घरात जपून ठेवलेले. तांदळाची कोणी धरून द्या. कीबोर्ड झाला. RGB कीबोर्ड तुला पाहिजे होता लॅपटॉप सोबत. 1 मिनिट. ह्याने आता रिसेंटली कीबोर्ड घेतला बॉक्स. पेटी बॅग था. ये पेटी बॅग था. बच्ची गिफ्ट नहीं है. बच्ची गिफ्ट किधर है बच्ची? ये चीटिंग है. ये लोग गिफ्ट अलग रहेगा तो कैसे होगा? ह्याच्यावर हॅपी बर्थडे लिहा आधी. विसरलो. एकेश्वर घाम आला मला. थकलो मी. ये दोनों इससे मालूम पड़ता कितने वेले हैं. ये नवीन काहीतरी. समजलं काय. इयरबड्स. ये एक्चुअल गिफ्ट है. रियलमी ईयरबड्स जो मुझे एक्चुअली चाहिए था. इसको मालूम था और ये भी चाहिए था. ट्राइपॉड बैग. ट्रोएक बैग. प्रीमियम. एकदम प्रीमियम. दिसतंय का?